नमस्कार मानुकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या भरतीमध्ये कोणत्या पदांसाठी भरती होत आहे, पदसंख्या काय असेल, क्वालिफिकेशन काय लागेल, या भरतीची निवड प्रक्रिया, व्याज अट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरतीचा अर्ज कसा करावा, या विषयाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अर्ज करण्यापूर्वी भरतीची जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. या भरतीची जाहिरातची लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटली तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. जेणेकरून येणाऱ्या नवीन भरतीचे अपडेट तुम्हाला लगेच मिळेल. अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी व ऑफिशियल वेबसाईटची लिंक आणि PDF फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.